असं आहे माझं गोकर कसं ते बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येक कोकणी माणसाच्या अंतरंगाचा ठाव घेण्याचा या व्हिडिओतून प्रयत्न केला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. आणि कोकणची सफारी जे लोक पहिल्यांदाच बघतायत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून कोकणच्या सफारीच्या विविध सफारींचा मनमुराद आनंद तुम्हाला घेता येईल. तर जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजची ही आपली कोकणची सफारी. तत्पूर्वी नवीन लोकांसाठी चॅनल बद्दल थोडस. नमस्कार मंडळी, मी उत्तम नारोईकर आणि कोकणची सफारी या युट्यूब चॅनल मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो मनाला गारवा देणारा हिरवा निसर्ग, विस्तीर्ण आणि स्वच्छ सागर किनारे. कोकणाबद्दल बोलायचं झालं तर बोलायला लागल्यावरती काय सांगू आणि किती सांगू असंच होऊन जातं, सांगावं तेवढंच कमी, अगदी अथांग सागरासारखं. तर अशा या कोकणातील अशा या विविधतेने नटलेले कोकणात भगवान परशुराम, छत्रपती शिवाजी महाराज, अनेक साधू संत आणि समाज सुधारकांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे कोकण. इथला निसर्ग, इथली खाद्य संस्कृती, इथले पारंपरिक सण सोहळे, उत्सव, इथले गड किल्ले यांची ओळख आपण या कोकण सफारीतून करून घेणार आहोत. तर कोकणच्या सफारीच्या टीमचे हे प्रयत्न जर तुम्हाला आवडले तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून पुढे येणाऱ्या विविध सफारींचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल आणि तुमच्या बरोबरची ही सफारी करताना आम्हाला अधिक ऊर्जा मिळेल. चला तर मग सुरू करूया आजची ही आपली कोकण सफारी. चला, माझं कोकण हे जाणून घेण्यासाठी याच्या पाठीमागची पार्श्वभूमी थोडीशी समजून घेऊया. माझं कोकण ही प्रत्येक माणसाच्या प्रत्येक कोकणी माणसाचा अंतरंग, त्याने जगलेला कोकण, त्याने अनुभवलेला कोकण किंवा इतर प्रांतातही ज्याने कोकण अनुभवलाय तो कोकण दाखवण्याचा मी जे कोकण जगलो आहे ते दाखवण्याचा या कवितेच्या माध्यमातून मी प्रयत्न केलेला आहे. तर या कवितेची निर्मिती ही कोकणातील एक प्रियकर आणि इतर प्रांतातील प्रेयसी यांच्या संवादातून निर्माण झालेली ही कविता आहे. कोकणातला प्रियकर आणि इतर प्रांतातली जी त्याची प्रेयसी असते ती त्या दोघांचा जेव्हा संवाद होतो किंवा भेटीगाठी होतात तेव्हा हा कोकणातला प्रियकर आपल्या कोकणाबद्दल जास्त बोलत असतो. तेव्हा ती प्रेयसी त्याची प्रेयसी त्याला सांगते, अरे तू माझ्याबद्दल बोलण्यापेक्षा सतत आपल्या कोकणाबद्दल काय बोलत असतोस, असं आहे तरी काय तुझ्या कोकणात. तेव्हा तो प्रियकर आपल्या प्रेयसीला सांगतोय असं आहे माझं कोकण. तर कसं आहे कोकण, चला या कवितेच्या माध्यमातून आपण बघूया. सखे असं आहे माझं कोकण, सखे असं आहे माझं कोकण, इथे निसर्गासंगे जगण्याचे मिळतात भाग्यवांशन, इथे निसर्गासंगे जगण्याचे मिळतात भाग्यवांशन. कौलारू घर इथे समोर सारवलेलं अंगण, कौलारू घर इथे समोर सारवलेलं अंगण. शोभा घराची वाढविते फुलझाडासंगे तुळशी वृंदावन, शोभा घराची वाढविते फुलझाडासंगे तुळशी वृंदावन. सखे असं आहे माझं कोकण, सखे असं आहे माझं कोकण. पोटा पाण्यासाठी चाकर मानायचे साऱ्या जगात भ्रमण, पोटा पाण्यासाठी चाकर मानायचे साऱ्या जगात भ्रमण. पण गुंतलेलं असतं मात्र त्याचं मायभूमी ते मन, पण गुंतलेलं असतं मात्र त्याचं मायभूमी ते मन. जगभर हिंडला तरी तो ठेवतो सतत संस्कारांचे स्मरण, जगभर हिंडला तरी तो ठेवतो सतत संस्कारांचे स्मरण. थोरा मोठ्यांना करी तो चरण स्पर्श करून नमन. सखे असं आहे माझं कोकण, सखे असं आहे माझं कोकण. फणसासारखा काटेरी वरून जरी वाटला इथला जन, फणसासारखा काटेरी वरून जरी इथला वाटला जन. पण फुलपाखरासारखं कोमल कोकणी माणसाचं मन. कधी कधी मात्र उगाचच जागा होतो त्याच्यातला मी पण, कधी कधी मात्र उगाचच जागा होतो त्याच्यातला मी पण. पण संकटकाळी मात्र
पण संकटकाळी मात्र तुमच्यासाठी जीव पण, पण संकटकाळी मात्र तुमच्यासाठी जीव पण, सखे असं आहे माझं कोकण, सखे असं आहे माझं कोकण। दीपावलीपेक्षा मोठा, दीपावलीपेक्षा मोठा इथे गौरी गणपतीचा सण, दीपावलीपेक्षा मोठा इथे गौरी गणपतीचा सण। भजन सम्राटांच्या मुखातून, भजन सम्राटांच्या मुखातून धिंगाणा घाली ते अभंगा संगे गवळण, भजन सम्राटांच्या मुखातून धिंगाणा घाली ते अभंगा संगे गवळण। निसर्गाच्या रंगांची इथे मुक्त हस्ते उधळण, निसर्गाच्या रंगांची इथे मुक्त हस्ते उधळण। जणू पृथ्वीवरच हे नंदनवन, जणू पृथ्वीवरच हे नंदनवन, सखे असं आहे माझं कोकण, सखे असं आहे माझं कोकण। अथांग निळ्या सागर किनाऱ्याने सुखावून जाते मन, अथांग निळ्या सागर किनाऱ्याने सुखावून जाते मन। हिरव्या हिरव्या वनराईने, हिरव्या हिरव्या वनराईने मग तृप्त होतात लोचन, हिरव्या हिरव्या वनराईने मग तृप्त होतात लोचन। रातकिड्यांच्या किरकिरीने, रातकिड्यांच्या किरकिरीने जागे होतात जुने व्रण, रातकिड्यांच्या किरकिरीने जागे होतात जुने व्रण। पहाट पक्ष्यांच्या किलबिलीने, पहाट पक्ष्यांच्या किलबिलीने मग ताजे होते मन, पहाट पक्ष्यांच्या किलबिलीने मग ताजे होते मन, सखे असं आहे माझं कोकण, सखे असं आहे माझं कोकण। वसंत ऋतूच्या आगमनाने, वसंत ऋतूच्या आगमनाने संपून जातात पानगळतीचे क्षण, वसंत ऋतूच्या आगमनाने संपून जातात पानगळतीचे क्षण। आंबे फणस करवंदाने, आंबे फणस करवंदाने भरून जाते पोटो वांचे कण, आंबे फणस करवंदाने भरून जाते पोटो वांचे कण। जात्यावरती दळले जाते, जात्यावरती दळले जाते आजही घावण्याचे दळण, जात्यावरती दळले जाते आजही घावण्याचे दळण। जिभेचे चोचले पूर्वीते, जिभेचे चोचले पूर्वीते भाता संगे माशाचे कालवण, जिभेचे चोचले पूर्वीते भाता संगे माशाचे कालवण, सखे असं आहे माझं कोकण, सखे असं आहे माझं कोकण। कडक उन्हाचे चटके टोचत, कडक उन्हाचे चटके टोचत येतात काही क्षण, कडक उन्हाचे चटके टोचत येतात काही क्षण। काळी पडते काया, काळी पडते काया भाजून जाते तन, काळी पडते काया भाजून जाते तन। मग हेलावून जाते, मग हेलावून जाते नभाचे ही ते मन, मग हेलावून जाते नभाचे ते ही मन। मृगाच्या पावसाने, मृगाच्या पावसाने पुन्हा होते ओले चिंब मन, मृगाच्या पावसाने पुन्हा होते ओले चिंब मन, सखे असं आहे माझं कोकण, सखे असं आहे माझं कोकण, सखे असं आहे माझं कोकण। आजच्या या सफारीमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कोकणच्या सफारीस। तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा, स्वतःसाठी, आपल्या परिजनांसाठी आणि आमच्या कोकण सफारीसाठी। जय हिंद।